बाय गो कोंबड्यानी भात खाल्ला, बाय गो कोंबड्यानी भात खाल्ला, खाता तिक्क्या खाऊने कोकू मोठा जाऊने, खाता तिक्क्या खाऊने कोकू मोठा जाऊने. नमस्कार, मी शुभदाचारी. प्रुडंटच्या पंचपक्वान्न ह्या कार्यक्रमात म्हणजे आजच्या भागात तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आणि आता मी म्हटलेल्या गाण्याप्रमाणे आम्ही लहान असताना ज्यांना भात खळ्यान सुकत घालीत त्यांना आमकां लहान भुरग्यांनी त्या कोंबड्यांनी हांबडूंक बसय घाल्ली आई आणि त्या वेळाचेर आमचं मन थंय लागांक जाय म्हणून ह्या गाणा आमकां म्हणून दाखयत. तर आम्ही भुरगीं वचून सांगा आई काय कोंबड्यांनी भात खाल्ला. मागीर आई सांगाली की खाता जाल्यार खावन आणि कोकू मोठा जावन येता. कोकू मोठा कित्याक तर त्याच्यातल्यान एक असो पदार्थ करतात आमच्या ह्या गोवा आणि कोंकण प्रदेशात, ताका म्हणटात सागोती. आणि त्याच्या खातीर आमकां कोंबडी जायी किंवा कोकू जाया आणि भात आणि त्या सागोती वांगडा जर काय खावपाक जाय असो जर कोणाक विचारला जाल्यार ते म्हणटले की वडे. आणि त्या वड्यां खातीर आमकां भात जाय, तांदूळ जाय, गांवठी तांदूळ. आणि आज आमी तीच हे दोन्हीले पदार्थ करतले, सागोती आणि वडे. तर चला चढ टाईम न घेता आजच्या ह्या सागोती आणि वड्यांचे जे इन्ग्रेडियंट आहात ते आम्ही बघूया. तर सागोती खातीर आमकां जाय गांवठी कोंबडेचा चिकन. म्हणजे आता तुमकां सगळ्यांनी बॉयलर चिकन खूप अवेलेबल आसतला ठिकठिकाणाचेर, पण जेन्ना सागोती म्हणटा त्याच्या खातीर गांवठी कोंबडीच जायी. तर गांवठी कोंबडीचा चिकन आणि नाल, कांदो, लसूण, आला, कोकम म्हणजे आगळ भिंडांचो आणि त्याच्यानंतर खडो मसालो म्हणजे हो गरम मसालो. त्याच्यान हे सगळे प्रकार आहात. मिरसांगे, आमच्या गोव्यान जे मिरसांगे जातात ते वेगवेगळ्या जाग्याचे वेगवेगळ्या टेस्टींचे मिरसांगे असतात. त्याच्यातले मेणकुरचे मिरसांगांची टेस्ट वेगळी असता, मागीर पेडण्याच्या मिरसांगांची टेस्ट वेगळी असता, धनगरी मिरसांग म्हणून असता त्याची टेस्ट वेगळी असता आणि काणकोणच्या खोलाच्या मिरसांगांची टेस्ट वेगळी असता. तर मिरसांगे, मागीर कोथंबीर, मागीर बडिशाप, मागीर चिंच, मिरया, जायफळ, तिखी, वेलदोणे दोन्ही मसाल्याचे आणि जे आम्ही गोडशाक वापरता ते, दगडफूल, लवंगा आणि तिखी. तर हे सगळे पदार्थ म्हणजे हे गरम मसालो आमचो तयार करपाक आमकां जावो. चला तर सगळ्यात पहिला काम म्हणजे काय करचं पडटलं तर ह्या चिकनाक आमी मॅरिनेट म्हणटा तसा, म्हणजे ताका मीठ मसालो मागीर घालतली. सो मीठ आणि जे बाकी म्हणजे ताका मॅरिनेट करपाक कांदो आणि आगळ आणि हळद हे घालून आमी पयलीं चिकन मॅरिनेट करून घेवया. आकाबाईचा कोंबडा हळद लावून पिवळा केला, बाशिंग बांधून नवरा केला, कुणी मेल्याने नवस केला, माझा कोंबडा मरून गेला. आता एका कांदो, हळद आणि मीठ आणि आगळ, तुमकां जाय जाल्यार तुमी लिंबूय घालूं येता. तर हे मी आगळ लायल्लो हा, तर हेका मॅरिनेट जावन न्ही, हेका बऱ्या पैकी ता लागा न्ही, म्हणजे तेका टेस्ट चडटली, चव चडटली. तो पर्यंत आमी बाकीच्या मसाल्याची तयारी करूया. तर हेका कडेक दवरुया आमी. तर आम्ही चिकन काढून कडेक दवरलेला असा. आता आम्ही बाकीच्या मसाल्याची तयारी करूया.
तर आता आम्ही काय असतं की मसालो सगळं भाजताना आमच्या महत्त्वाचं इन्ग्रेडियंट असतं खयच्या आहे गोव्यातल्या किंवा कोकणातल्या भागात नारळ. तर हो नारळ म्हणजे आता आम्ही सगळीजणं तव्याचेर असं कातून भाजून घेता, पण पयलींच्या वेळाचेर ती कातून भाजून घेयनासली. तर असे जेन्ना चुलीन इंगळे पेटलेले असले त्याच्यानं आम्ही घालूया हे वळे आणि त्याच्याबरोबरच कानो आणि लसूण. आणि आला आम्ही या मसाल्या वांगडा भाजून घेऊया. हे सगळं भाजता म्हणसर आम्ही जो बाकीचो जो सांबार मसालो आता पहिली लग्नाच्या वेळाचेर महत्त्वाचं म्हणजे काम असला की मसालो काढा म्हणजे सांबार काढा. तर अशा पद्धतीन आता लग्नांचोय सीझन सुरू झालो असा तर प्रत्येकाच्या घरात हे सांबार काढपाचं हे चाललं. आणि सागोती म्हटल्या रेडीमेड मसालो नसून तो काढून केलेलो मसालो म्हणजेच सागोती. मिरसांगे भाजून जाता म्हणसर आम्ही जो लसूण कानो आणि नाल्लाचा वळा जो भाजून घातलेला तो जाल्ला असा तो सध्या गरम असा तर निवाने तोपर्यंत आम्ही बाकीचा जो मसालो हा तो भाजून घेऊया. म्हणजे हे जे हा मिरसांगे आणि कोथिंबीर आणि बडीशेप हेंका आम्ही तेल घालूंक ना, पण बाकीचो जो मसालो हा तेका तेल घालून तो भाजपाचो. आमचा गरम मसालो भाजून झालो आणि सगळ्यात शेवटी तवो खालती उतरून जो आमचो खसखस असता तो शेवटाक घालपाचो. तर हो गरम मसालो आमचो भाजून झालो आणि ही आमटान आणि त्याच्यान हळद. हो गरम मसालो पयली सेपरेट म्हणजे वेगळो भाजून घेवपाचो आणि त्याच्यानंतर जी कातळी असता ती वेगळी भाजून घेवपाची. तर ही लसूण आता आणि कानो बी निवडले हा ते आम्ही फुडली तयारी करूया. तर चुलीन इंगळ्यांचेर भाजल्या कारणान लसणीक एक वेगळो वास येता आणि ती खूप अशी लुसलुशीन आणि मोव जाल्लेली हा. आणि हो कानो याची करवंटी फोडून घेऊया. एकतर नळी वापरा शकता किंवा तुमच्याकडे जर कोयता हा ही जराशी जी काळी झाला ती तुम्ही उडवू शकता. जर तुमच्याकडे चूल असा जाल्यारच तुम्ही हो प्रकार करात. अशा पद्धतीने भाजून घ्यात. ना जाल्यार सरळ तुमच्याकडे तवो असतलो कायल असतलो त्या तव्यार कायलीचेर कानो लसूण आणि कातळी असा ती परतून घेयात.
गॅसीचेर न परतता. तर आमचो आता मसालो वाटून जाल्लो आसा, गरम मसालो आनी हो जालो कातरी आमची हळद. आनी आमी सगळ्यान पयलीं आमी मॅरिनेट करपाक आमचं चिकन दवरता. ताका आतां आमी पयलीं फोडणी घालया. फोडणीक तेल, आता एका फोडणी घातली आणि एका एक ऊब येवंक जायी, मागीर तेच्या उपरांत आमी तेच्यान मसालो घालया. तर तोपर्यंत जरा एका धापून दवरुया, एक ऊब काडया आमी तेका. तर येस, एका एक ऊब येयल्लेली आहा. तेच्यान आमी हो गरम मसालो घालया. तर हेका शिजाने परत एकदा धापून दवरुया. पण एक गजाल हा की आमी आतां हॉटेलांनी वचून जे सूप पियेता, स्पेशली चिकनाचे वेगवेगळे येता, म्हणजे जे नॉनव्हेज म्हणजे जे मांसाहार करतात ते चिकनाचो सूप घेतात आणि शाकाहारी करतात ते सोनियाळ्यांचो चण्यांचो कडो करतात, सूप करतात. सो पयलीं जेन्ना आतां म्हणजे सागोती करीत तेन्ना हो गरम मसालो घातल्या उपरांत ताका एक ऊब दिल्या उपरांत तो खूब वेळार पातळ दवरीत, म्हणजे जेच्यातल्यान तो कडो काडूंक मेळा. आणि तो कडो जर समजा कोणाक थंडी जाला जाल्यार तो सगळो गरम मसालो आसल्या कारणान तेची ती सगळी थंडी पातळ जाय आणि खूब बऱ्या दिसमणान हो ऊब येयल्या उपरांत हेच्या पासून जो सूप टायप काडटात ताका कडो म्हणटात. तर ताका एक परत ह्या गरम मसाल्याची आमी ऊब दिवया आणि तेच्या उपरांत ही कातळी घालया, म्हणजे कातळीचा वाटण हा ता घालया. आता चवीनुसार मीठ आणि तुमकां हे जितक्या जाड जाय किंवा पातळ जाय त्यानुसार तेच्यान पाणी घालपाचें. वास घमघमीन येता. म्हाका दिसता आमची चिकन शागोती जाली आसतली. तर बघया, आमची चिकन शागोती तयार जाल्ली हा. चुली वयल्यान दिवया आणि वड्यांची तयारी करूया. तर आमची आता सागोती जाल्लेली आसा. आता आमी करूया वड्यांची तयारी. आणि वडे करतले जाल्यार आमकां जाय कोथंबीर, सुकी कोथंबीर, मेथी, चवीनुसार तुमच्या जिरा, मीठ आणि तांदळाचा पीठ आणि त्याच्या बरोबरीन अजून एक कसला पीठ जर तुमच्या घरात आसा जाल्यार ता वापरात. तर वडे करूंक आमी सगळ्यान पयलीं हे मेथी, कोथंबीर आणि जिरा न भाजल्यार जाता, पण कोथंबीर आणि मेथी जरा भाजून घेऊया. परसातली भाजी तीच माझी आजी, भौरुलो सै भौरुलो, भौरुलो सै भौरुलो. चुलीतली रका तीच माझी आका, भौरुलो सै भौरुलो, भौरुलो सै भौरुलो. सुकी कोथिंबीर आणि मेथी यांची पूड जाल्लेली आसा हांगासर. तर पीठ आमी मळून घेऊया.
पीठ मळून जाल्लं हा, एका आमी फोडणी घालुया. जोपर्यंत ह्या पीठ जाता तोपर्यंत आम्ही तेल तापोवन घेऊया. आमचं तेल तापलेलं आसा आणि आम्ही अदळ जी फोडणी घातली ती काढूया. तेल आमचे बऱ्यापैकी तापलेले हा. तर आजचो आमचो पदार्थ तयार असा, वडा आणि सागोती. तुम्ही घराकडे नक्की करून बघा, आज ज्या पद्धतीने तुमका दाखयलेली. वडा आणि सागोती कशी जाली आणि तुमका कशी लागली हे आमका सांगांक विसरा नाकात. तुम्ही जाणा खंय सांगांक जाय ती, बरोबर न्हू? येस. तर ह्या व्हिडिओच्या सकयल जे कमेंट बॉक्स असा त्या कमेंट बॉक्सान आमका नक्की कळयात आणि परत एकदा मेळया तुमका आवडलेली आणि म्हाकाय आवडणारी अशीच आठवणीतली एखादी रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.